नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आजच्या या व्हिडिओमध्ये घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि अतिशय शुद्ध अशा स्वरूपाची हळद पूड कशी बनवावी हे आपण पाहणार आहोत। हळद पूड बनवण्यासाठी इथे मी आमची घरची हळद घेतली आहे। ही ओली हळद सेलम जातीची आहे। हळद मातीमध्ये असते, त्यामुळे मी ती पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे। आता अशा प्रकारे या हळदीचे आपण गोल तुकडे करून घेणार आहोत। इथे मी सर्व ओली हळद अशा प्रकारे कापून घेतली आहे। एका मोठ्या पातेलीमध्ये मी पाणी उकळत ठेवलं होतं। आता या उकळत्या पाण्यामध्ये आपण ही चिरलेली हळद घालून घेऊया। आता या हळदीला एक छान उकळी काढून ही हळद शिजवून घ्यायची आहे। इथे आता या हळदीला मस्त उकळी आली आहे आणि हळद सुद्धा शिजली आहे, तर आपण गॅस ऑफ करूया। इथे मी एक टोपली ठेवली आहे, त्यावरती ही उकडलेली हळद ओतून आपण त्यातील पाणी निथळून घेणार आहोत। या टोपली खाली मी एक प्लास्टिक भांडे ठेवले आहे। इथे उन्हामध्ये मी एक कॉटनचं कापड अंथरलं आहे, त्यावर आपण ही हळद पसरवून वाळत घालणार आहोत। आता ही हळद आपण 7 ते 8 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत। आपली हळद आता मस्त खडखडीत वाळली आहे। ही हळद मी जवळच्या एका मसाला गिरणीतून छान बारीक दळून आणलेली आहे। या हळदीला सुंदर असा पिवळा नॅचरल रंग आला आहे आणि कोणत्याही भेसळीशिवाय तसेच कुठलेही रंग किंवा केमिकल्स न वापरता 100% शुद्ध अशी आपली हळद तयार झाली आहे। ही हळद वर्ष 2 वर्ष छान टिकून राहते, फक्त ती एका घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवावी। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका।